नमस्कार, मी आशा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे गोड तिखट. तर आज आपण ना गरम गरम आणि पटकन आणि कमी साहित्यात बनणारा असा एक पदार्थ बघणार आहोत. ते म्हणजे पिठलं. पिठलं कोणाला म्हणून आवडत नाही. गरम गरम पिठलं खायला खूप सर्वांनाच आवडतं ना. तर आपण चला गरम गरम पिठलं बनवायला ना सुरुवात करूया. पिठलं बनवण्यासाठी काय साहित्य लागते ते बघूया. हिंग, मोहरी, जिरा, हळद, लसूण, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि थोडासा टमाटर आणि कढीपत्ता. आणि मी इथे एक वाटी ना बेसन घेतलेलं आहे. आपण काय करू आता, पहिलं बेसन भिजून घेऊ. बेसन एका बाउलमध्ये घेते मी. बेसनामध्ये ना थोडं पाणी टाकायचं आपल्याला. पाणी एकदम टाकू नका, नाही ते बेसन ना पातळ होण्याची शक्यता असते. पाणी टाकल्यानंतर ना बेसन असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्या. छान मिक्स करायचं आहे असा. आणि पाणी कमी पडलं नाही तर भिजवण्यासाठी तर थोडं पाणी डबल टाकायचं आपल्याला. असं 1-2 मिनटं ना असं चांगलं मिक्स करायचं याला. आणि एक लक्षात ठेवायचं की या बेसन भिजताना बेसनमध्ये गाठी झालेल्या नाही पाहिजेत. जर इथं गाठी झाल्या ना तर आपल्या बेसनमध्ये पण गाठी होणार. त्यासाठी ना 1-2 मिनटं ना असं चांगलं मिक्स करून घ्या. आता हे आपण मिक्स करून झाले आपलं. तर आपण ना हिरवी मिरची, लसूण याचे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. मग ते बारीक करून घेऊ आपण. मी अशा प्रकारे हिरवी मिरची, लसूण आणि हे बारीक करून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे. जिरे टाकून हे बारीक करून घेतलेली आहे मी हिरव्या मिरची चटणी. आणि असं जास्त पण बारीक केलं नाही, आबडधोबड अशी वाटलेली आहे मिक्सरमध्ये. तर चला मी गॅस चालू करते. आता आपण ना पॅन गरम करून घेऊया. आता पॅन चांगला गरम झालेला आहे. आता आपण त्यात तेल टाकून घेऊ. तेल चांगलं गरम झालं ना मोहरी टाकून घेऊ आपण. आता थोडासा कढीपत्ता टाकून घेऊ. आता कांदा टाकू थोडा. याला तेलामध्ये चांगलं परतवून घेऊ आपण. आपल्याला तेलामध्ये ना चांगला कांदा भाजून घ्यायचा आहे असा लालसर होईपर्यंत. कांदा ना लालसर होईतर पण भाजून घ्यायचा आपल्याला असा. थोडा लाल झाला ना की त्याच्यामध्ये ना टमाटर टाकायचं आपल्याला. पिठल्यामध्ये ना थोडंसं टमाटर टाकलं ना असं पिठल्याला ना खूप चांगली चव येते. आता आपण टमाटर पण याच्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. कांदा आणि टमाटर ना चांगलं भाजलं पाहिजे याच्यात ना. आणि फास्ट गॅसवर भाजायचं आपल्याला. गॅसची आत मोठी ठेवायची, कारण आपल्याला कांदा सर्व कांदा टमाटर सर्व भाजलं पाहिजे याच्यामध्ये. चालू आता हे गॅस कमी करायचा आपल्याला. आता कांदा आपल्याला टमाटर भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची मिक्सरमध्ये आपण वाटून घेतली ती टाकायची आहे. तर इथे मी जिरे टाकलेले नाही आहेत, कारण की आपण मिरचीमध्ये जिरे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत ना, त्यासाठी मी टाकलेलं नाही याच्यामध्ये.
वाटून घेऊन टाकलं, याच्यामध्ये मिरचीमध्येच आहे. तर याला 2 मिनटं ना चांगलं परतवू द्यायचं, याच्यामध्ये चांगलं भाजू द्यायचं आहे. चांगलं भाजलं ना तर पिठलं आपलं खायला खूप छान लागते. आता कांदा आपला आणि टमाटर चांगलं भाजलेलं आहे. तर गॅस कमी करायचा आपल्याला. याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं हिंग. नंतर आपल्याला टाकायचं आहे थोडी हळद टाकायची. आणि हळदीला पण असं ना तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. मग चांगले भाजल्यानंतर ना आपण जे बेसन भिजवलं आहे ना ते टाकून घ्यायचं आहे. गॅस ना आता आपला फास्ट करायचा, मोठा करायचा आहे. आणि असं ना मिश्रणामध्ये ना असं बेसन हलवत राहायचं आहे. इथं जर पाणी कमी वाटलं असेल ना तुम्हाला, तुम्ही थोडं पाणी टाकू शकता वरनं. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता 2 मिनटं झालेत. बेसन आपल्याला चांगलं मिक्स झालेलं आहे आणि चांगलं परतळलं पण आहे बघा. आणि बघा याच्यामध्ये गाठी पण झालेल्या नाहीत. आता गॅस ना आपल्याला कमी करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे. याला चांगलं मिक्स करायचं डबल. तुम्हाला पातळ हवं असेल तुम्ही पातळ करा, तुम्हाला घट हवा असेल तर पाणी टाकून पुन्हा घट करू शकता. आता याला ना 5 मिनिटे झाकण ठेवून 5 मिनिटे झाकण ठेवून आपण याला शिजून घ्यायचं आहे. आता आपलं बेसन शिजलं आहे का ते बघूया. खूप छान शिजलेलं आहे बघा, कुठे गाठी झालेल्या नाही आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि एका बाउलमध्ये याला काढून घेऊ. बघा किती छान झालेलं आहे. तुम्ही देखील असं पिठलं बनवा, भाकरी संग किंवा चपाती संग खा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि सर्वात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.